नमस्कार भावनो, स्वागत आहे तुमचे ओंके क्रिएशन या मराठी यूट्यूब चॅनेलवर. तर भावनो, आज आपण कडक असा MS धोनी सरांचा व्हॉट्सअप स्टेटस व्हिडिओ तयार करणार आहोत. तर आपला आजचा व्हिडिओ खूप असा कडकरीत्या तयार झालेला आहे. तर भावनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. तर भावनो, जरा न घालता सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू. यार अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है. तर भावनो, तुम्ही प्रिव्ह्यू पाहिलातच. तर भावनो, तुम्ही कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला प्रिव्ह्यू कसा वाटला, आणि प्रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि भावनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल वापरलेलं आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर भावनो, मटेरियल पासवर्ड प्रोटेक्टेड आहे आणि मटेरियलचा पासवर्ड हा मी व्हिडिओमध्ये तोंडाने बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघून घ्यावा लागेल. तर भावनो, जराही न घालता सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. तो चलिए शुरू करते हैं. तर भावनो, सर्वप्रथम आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समधील बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी प्लस बटनावर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि ओव्हरले इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. हा ओव्हरले इफेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ओव्हरले इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर हा ओव्हरले इफेक्ट आपल्याला 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण ओव्हरले इफेक्ट फिल स्क्रीन करून घेतलेला आहे. त्यानंतर फर्स्ट बीटवर जाऊन हा ओव्हरले इफेक्ट कट करून घ्यायचा आहे. तर ओव्हरले इफेक्ट कट करून घेतल्यानंतर आपल्याला एक PNG ॲड करून घ्यायची आहे. तर ती PNG ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यासाठी प्लस बटनावर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला PNG ॲड करून घ्यायची आहे. PNG ॲड करून घेतल्यानंतर ही PNG आपल्याला फर्स्ट बीटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर फर्स्ट बीटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर आपल्याला मोहन ट्रान्सफॉर्मरून जायचे आहे. तर मोहन ट्रान्सफॉर्मरून जातो आणि त्यानंतर 3 नंबरच्या सेक्शनवर जायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण 3 नंबरच्या सेक्शनवर आलेलो आहे. त्यानंतर प्लस बटनावर क्लिक करायचे आहे. प्लस बटनावर क्लिक केल्यानंतर इमेजची साईज छोटी करून घ्यायची आहे. तर इमेजची साईज मी छोटी करून घेतो. त्यानंतर आपल्याला फर्स्ट बीटवर जायचे आहे. तर फर्स्ट बीटवर जाऊन घेतो. फर्स्ट बीटवर गेल्यानंतर तिथेही प्लस बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर इमेज साईज मोठी करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली इमेज व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून झालेली आहे. तर मित्रांनो, PNG ॲडजस्ट करून झाल्यानंतर आपल्याला आता MSD सरांचे इमेजेस ॲड करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम फर्स्ट बीटवर जायचे आहे. तर मी फर्स्ट बीटवर जाऊन घेतो आणि तिथून पुढे इमेजेस ॲड करायचे. तर फर्स्ट बीटवर जातो आणि प्लस बटनावर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन MSD सरांचा फोटो ॲड करून घेतो. तर तुम्ही पाहिलात आपण MSD सरांचा फोटो ॲड करून घेतलेला आहे. तर ॲड करून घेतल्यानंतर हा फोटो आपल्याला पुढील बीटपर्यंत कट करून घ्यायचा आहे. तर मी कट करून घेतो. कट करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जाऊन आपल्याला हा इमेज फिल टू स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण फिल टू स्क्रीन करून घेतला आहे. तर अशा प्रकारे सर्व इमेजेस मी ॲड करून घेतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तर हे इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला ह्या इमेजांना इफेक्ट ॲड करायचा आहे. तर इफेक्टची प्रिसेट ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ती प्रिसेट तुम्हाला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला आता ती प्रिसेट ओपन करून घ्यायची आहे. तर मी ती प्रिसेट बॅक जाऊन ओपन करून घेतो. तर प्रिसेट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एकच इमेज आहे. तर त्या इमेजचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यासाठी इमेजवर क्लिक करून इफेक्टवर जायचे आणि 3 डॉटवर जाऊन इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर आपल्याला एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर आपल्याला फर्स्ट बीटवर जाऊन तिथून पुढे सर्व इमेजना इफेक्ट ॲड करायचा आहे. तर फर्स्ट बीटवरील इमेजवर क्लिक करायचा, इफेक्टवर जायचे, 3 डॉटवर जाऊन इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व इमेजना इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व इमेजना इफेक्ट पेस्ट करून झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला परत एकदा फर्स्ट बीटवर जायचे आहे. तर मी फर्स्ट बीटवर जातो, प्लस बटनावर जातो आणि आपल्याला एक शॅडो PNG ॲड करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी प्लस बटनावर जातो, इमेज आणि व्हिडिओमध्ये जातो आणि शॅडो PNG ॲड करून घेतो. तर ही शॅडो PNG ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या खालच्या बाजूला खेचून घ्यायचे आहे. तर शॅडो PNG खेचून घेतल्यानंतर आपल्याला ही शॅडो PNG व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायचे. तर शॅडो PNG मी व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घेतो. त्यानंतर परत एकदा आपल्याला फर्स्ट बीटवर जायचे आहे आणि आम्ही MSD प्रेमी हा PNG आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी प्लस बटनावर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हा PNG ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा PNG ॲड करून घेतो. ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला हा PNG मोहन ट्रान्सफॉर्मरून जाऊन स्मॉल करून घ्यायचा आहे आणि स्मॉल करून घेतल्यानंतर आपल्याला थोडासा खाली खेचून घ्यायचा आहे.
तर मी व्यवस्थितरित्या PNG ॲडजस्ट करून घेतो. तर तुम्ही पाहू शकता आपला PNG व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून झालेला आहे. तर भावांनो PNG व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून झाल्यानंतर आपल्याला हा PNG व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर मी व्हिडिओच्या एंडपर्यंत PNG वाढवून घेतो. PNG व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून झाल्यानंतर आपल्याला आणखी एक ओव्हरले इफेक्ट फर्स्ट बीटवर पासून पुढे ॲड करून घ्यायचा आहे. तर फर्स्ट बीटवर जायचे, प्लस बटनावर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला हा ओव्हरले इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर ओव्हरले इफेक्ट सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला हा ओव्हरले इफेक्ट 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला हा ओव्हरले इफेक्ट ब्लेंडिंगवर जाऊन लाईटिंगवर जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर ओव्हरले इफेक्ट आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत कट करून घ्यायचं आहे. तर मी व्हिडिओच्या एंडपर्यंत ओव्हरले इफेक्ट कट करून घेतो. तर तुम्ही पाहू शकता आपण ओव्हरले इफेक्ट व्हिडिओच्या एंडपर्यंत कट करून घेतलेला आहे. ओव्हरले इफेक्ट कट करून घेतल्यानंतर आपल्याला आता व्हिडिओमध्ये बॉर्डर PNG ॲड करून घ्यायचे आहे. तर ही बॉर्डर PNG तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधील मटेरियलमध्ये मिळून जाईल. तर मटेरियल हे पासवर्ड प्रोटेक्टेड आहे आणि मटेरियलचा पासवर्ड हा 2255 हा आहे. तर मी त्यासाठी सर्वप्रथम प्लस बटनावर जातो. तर तुम्ही पाहू शकता आपण प्लस बटनावर क्लिक केलेले आहे. तर प्लस बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आहे आणि बॉर्डर PNG सिलेक्ट करून घ्यायचे आहे. बॉर्डर PNG सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला ही बॉर्डर PNG फिल स्क्रीन करून घ्यायची आहे आणि घेऊन झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायचे आहे. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत बॉर्डर PNG वाढवून घेतलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला लोगो ॲड करायचा आहे. तर लोगो ॲड करण्यासाठी प्लस बटनावर जायचे आहे आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला लोगोवर व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर भावांनो लोगो ॲड करून झाल्यानंतर हा लोगो व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर मी लोगो व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घेतो आणि खालच्या कोपऱ्यात ॲड करून घेतो. तर लोगो व्यवस्थितरित्या ॲडजस्ट झालेला आहे आणि हा लोगो मी व्यवस्थितरित्या सेट केलेला आहे. तर लोगो सेट केल्यानंतर व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर मी व्हिडिओच्या एंडपर्यंत लोगो वाढवून घेतो. तर आपला व्हिडिओ कम्प्लिटली पूर्ण झालेला आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ शेअरवर जाऊन एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच.